हाय एव्हरीवन. तर थंबनेलमध्ये तुम्ही बघितलं आहे की आज आपल्याला स्पेशली प्रिपोजिशन्स म्हणतो आपण त्याला, आपण एकदम बेसिकमधून घेणार आहोत. बघा, इन आणि ॲट. बरेचदा कन्फ्युजन असते की यामध्ये नेमकं काय वापरायचं. अँड स्पेशली आय ऑलवेज टॉक अबाउट स्पीकिंग. खूप डिटेलमध्ये किंवा नाही, एकदम सोप्या पद्धतीने. आणि जे बेसिक प्रिपोजिशन्स आहेत ते आपण घेणार आहोत, आणि जे ॲडव्हान्स राहील ते पण यानंतरच्या कोणत्या तरी एखाद्या पार्टमध्ये घेऊ आपण. सध्या आपण बेसिकमधून सुरुवात केलेली आहे आणि तेच करू. आणि हो, बोलते वेळेस बघा की नेमके ॲट कुठे वापरायचा, ऑन कुठे वापरायचा आणि इन कुठे वापरायचा, हा फरक आपल्याला शिकायचा आहे. लेट्स गेट इन टू द व्हिडिओ. तर बघा इथे ॲट काय शो करतो? प्लेस आणि टाईम. सॉरी, टाईम मराठीत लिहिण्यात आलं, टाईम. ॲट काय शो करतो? प्लेस आणि टाईम. बघा, त्यानंतर ऑन काय सांगतो हे लक्षात घ्या, फक्त आधी समजून घ्या. ऑन काय सांगतो? डे, डेट किंवा एखाद्या वस्तूवर ठेवलेली वस्तू. माय पेन इज ऑन द टेबल, आपण असं म्हणू शकतो. एखाद्या वस्तूवर जे सरफेसला चिकटून आहे अशा वेळेस. आणि त्यानंतर बघा इन कशासाठी? सिटी किंवा विलेज. सिटी किंवा विलेज. सिटी किंवा विलेज. विलेज मी लिहिलं नव्हतं इथे. ओके, सिटी किंवा एखाद्या विलेजचं नाव असेल त्यावेळेस आपण इन हे प्रिपोजिशन वापरू शकतो. त्याचप्रमाणे कंट्री, कोणताही देश. त्यानंतर मंथ, महिने, त्यासाठी आपण इन वापरतो. इयर, वर्ष. त्यानंतर एखाद्या वस्तूच्या किंवा ठिकाणाच्या आत. जसं फॉर एक्झाम्पल, नाव आय एम इन अ रूम. आता मी रूममध्ये आहे. एखाद्या 4 बाजूंनी पॅक अशी एक रूम आहे, त्या रूमच्या आतमध्ये, म्हणजे एखाद्या गोष्टीच्या आतमध्ये, आणि आपण कुठेतरी पॅक आहोत, अशा वेळेस सुद्धा आपण इन वापरू शकतो. ओके, आता आपण काही एक्झाम्पल्स देऊ, त्यावरून तुमच्या लक्षात येईल. तर बघा, या स्क्रिप्टमध्ये काही एक्झाम्पल्स आहेत आपल्या डे टू लाईफमध्ये, सोपे एक्झाम्पल, की नेमकं ॲट कुठे वापरायचा आणि इन कुठे वापरायचा, हा फरक आपल्याला इथे बघायचा आहे. तर बघा, इथे पहिलं एक्झाम्पल आहे आय ॲम ॲट द हॉस्पिटल, आणि दुसरं आहे आय ॲम इन द हॉस्पिटल. एका सेंटेन्समध्ये मी काय वापरलं आहे? एका सेंटेन्समध्ये मी इन वापरलेलं आहे, आणि एका सेंटेन्समध्ये मी काय वापरलं आहे? ॲट वापरलेलं आहे. बघा, इथे ॲट आहे, इथे इन आहे. आलं लक्षात? मग काय फरक आहे? हे दोन्ही सेंटेन्स करेक्ट आहेत. हे दोन्ही सेंटेन्स काय आहेत? करेक्ट आहेत. इथे ॲट आहे आणि इथे इन आहे. हे दोन्ही सेंटेन्स करेक्ट आहेत. बघा, आता बघा फरक काय आहे. ॲट केव्हा वापरायचा नेमका? फॉर एक्झाम्पल, आपल्याला लोकेशन सांगायचं आहे. आपल्याला काय सांगायचं आहे? लोकेशन. समबडी आस्क यू, कुठे आहेस तू? तुम्हाला तुमचं लोकेशन द्यायचं आहे पुढच्या व्यक्तीला. अशा वेळेस तुम्हाला नेहमी काय वापरायचं आहे? ॲट वापरायचं आहे. फॉर एक्झाम्पल, आय एम ॲट द हॉस्पिटल, म्हणजे याचा अर्थ तुम्ही हॉस्पिटलच्या आतमध्येच आहे असं नाही. तुम्ही हॉस्पिटलच्या बाहेर कुठेतरी होऊ शकता, पार्किंग एरियामध्ये आहे, किंवा हॉस्पिटलच्या दुसऱ्या कोणत्या तरी एखाद्या पार्टमध्ये आहे, पार्किंग एरियामध्ये आहे, किंवा तिथे एखादं छोटं गार्डन असेल, तिथे तुम्ही आहात. म्हणजे तुम्ही काय सांगत आहे? लोकेशन सांगत आहे. आणि जेव्हा आपण इन वापरतो, आय एम इन द हॉस्पिटल, तर याचा अर्थ मी दवाखान्याच्या आतमध्ये आहे. ऑलरेडी आय एम इन द हॉस्पिटल असं तुम्ही म्हणू शकता. त्याचप्रमाणे एक दुसरं उदाहरण घेतो, जरी मी ते लिहिलं आहे. फॉर एक्झाम्पल, आय एम ॲट द रेस्टॉरंट. मी कुठे आहे? रेस्टॉरंटमध्ये आहे. किंवा आय एम ॲट द हॉटेल, मी हॉटेलमध्ये आहे. आय एम ॲट द हॉटेल, इथेही तुम्ही काय सांगत आहे? लोकेशन सांगत आहे. हॉटेलच्या कोणत्याही परिसरामध्ये, हॉटेलच्या बाहेर कोणत्याही परिसरामध्ये, गार्डनमध्ये, त्याच एरियामध्ये, किंवा हॉटेलच्या पार्किंगमध्ये आहात. हे लोकेशन जेव्हा तुम्हाला सांगायचं आहे त्यावेळेस ॲट लावायचं आहे. आणि फॉर एक्झाम्पल, तुमचा मित्र जर त्या हॉटेलपाशी आला आहे, त्यानंतर तुम्हाला विचार की नेमका तू आहे कुठेस? वेअर आर यू नाव? आय एम ऑलरेडी स्टँडिंग हिअर इन फ्रंट ऑफ द हॉटेल. त्यावेळेस काय म्हणाल तुम्ही? आय एम इन द हॉटेल, मी हॉटेलच्या आतमध्ये आहे. अशा वेळेस तुम्ही इन वापरू शकता. म्हणजे ॲट काय सांगतो? लोकेशन. आणि पर्टिक्युलर एखाद्या इमारतीच्या आतमध्ये, किंवा 4 भिंती आहे त्याच्या आतमध्ये जेव्हा तेव्हा आपण इन वापरतो. तसंच बघा, आय एम इन माय रूम. आय एम इन माय रूम, मी माझ्या रूममध्ये आहे, एवढं तुम्हाला माहिती आहे, आपण इनच वापरलं.
आता का तर कारण रूमला काय असते 4 भिंती असतात, म्हणजे तुम्ही त्या रूमच्या आतमध्ये आहे म्हणून इथे इन वापरला आहे. पण इथे बघा आय एम ॲट होम, होम सोबत नेहमी तुम्ही ॲट वापरायचं. होम सोबत नेहमी काय वापरायचं? ॲट. इन होणार नाही. आय एम ॲट होम. मग हे 2 सेंटेन्स कसे काय जुळणार? आय एम ॲट होम इन माय रूम, मी घरी आहे माझ्या रूममध्ये, असं तुम्ही म्हणू शकता. आय एम ॲट होम इन माय रूम. त्यानंतर बघा हे सेंटेन्स सेम आहे. ही इज इन द मार्केट अँड ही इज ॲट द मार्केट. यामध्ये काय फरक आहे? ही इज इन द मार्केट म्हणजे तो मार्केटमध्ये काहीतरी खरेदी करण्यासाठी गेला आहे, म्हणजे मार्केटच्या आतमध्ये आणि फिरत आहे. आय एम ॲट द मार्केट मीन्स तुम्हाला कुणाला तरी लोकेशन सांगायचं आहे की नेमकं तू कुठे आहेस म्हणून. अशा वेळेस तुम्ही ॲट वापरू शकता. आणि आय एम इन द मार्केट म्हणजे नेमकं तुम्ही मार्केटमधून काहीतरी खरेदी करणार आहात. फॉर एक्झाम्पल यू आर इन द मार्केट टू बाय सम व्हेजिटेबल्स. काहीतरी उद्देशाने गेले, काहीतरी विकत घ्यायच्या उद्देशाने गेले, त्यावेळेस तुम्ही इन द मार्केट म्हणाल. हे लक्षात आलं असेल तुमच्या. सेम. त्यानंतर सेम बघा इथे शी इज इन द मॉल. आता सांगितलं शी इज इन द मॉल, ती मॉलच्या आतमध्ये आहे आणि शी इज ॲट द मॉल. लोकेशन सांगायचं आहे तेच. मॉलचा खूप सारा परिसर असतो, पार्किंग असते, समोर कदाचित गार्डन असते, त्या एरियामध्ये तुम्ही आहात. तुम्हाला लोकेशन सांगायचं की नेमकं कोणतं आहे. बघा या स्लाईडमध्ये इथे काही सेंटेन्स आहे. बघा मी तुम्हाला काय सांगताय की कोणता शब्द कोणत्या वेळेस कुठे, प्रिपोजिशन कसं आहे, कुठे केव्हा येईल आणि कशा पद्धती येईल आणि कुठे त्याचा रूल बदलेल. म्हणून कसं आहे आपल्या दैनंदिन कॉन्व्हर्सेशन्समध्ये की आपल्याला सेंटेन्स वाचणे किंवा रीडिंग करणे फार आवश्यक असते की नेमकं आपण त्यावेळेस म्हणजे आपल्या लक्षात येतं की नेमकं हे प्रिपोजिशन या ठिकाणी वापरण्यात आलं, या पर्टिक्युलर सेंटेन्समध्ये वापरण्यात आलेलं आहे. तर बघा या सेंटेन्समध्ये ही रेड इन द टेक्स्टबुक. ही रेड इन द टेक्स्टबुक, त्याने टेक्स्टबुकमध्ये ते वाचलं. आता मला बघा टेक्स्टबुक कसं असते, त्या टेक्स्टबुकच्या वर काहीतरी लिहिलं असते ना, मग आपण असं म्हणायला पाहिजे ही रेड ऑन द टेक्स्टबुक. नाही, टेक्स्टबुकच्या आतमध्ये घुसतो का आपण? इन द टेक्स्टबुक. काय म्हटलंय? ही रेड इन द टेक्स्टबुक, त्याने टेक्स्टबुकमध्ये ते वाचलेलं आहे. पण आपण त्यामध्ये घुसतो का? नाही. की त्याला 4 भिंती असतात, इन वापरलं म्हणून नाही, असं नाही. कसं आहे, असं तुम्ही म्हणू शकत नाही. ही रेड इट ऑन द न्यूजपेपर असं म्हणू शकत नाही. किंवा टेक्स्टबुक, इथे टेक्स्टबुक आहे तर बघा ही रेड इन द टेक्स्टबुक म्हणजे इथे एक मी सांगितलं का प्रिंटेड मीडिया कोणताही असो, न्यूजपेपर असो, तुमचं टेक्स्टबुक असो किंवा कोणत्याही कागदावर एखादी कोणतीही गोष्ट लिहिलेली असो आणि ते तुम्ही वाचली त्यामध्ये, त्यावेळेस नेहमी इन वापरायचा. काय वापरायचा? इन हे प्रिपोजिशन वापरायचं, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर बघा नेक्स्ट सेंटेन्स आय वॉच इट ऑन द टीव्ही. इथे पण तोच रूल आहे. बघा इथे पण तोच रूल आहे. इथे जसं इन वापरलं, प्रिंटेड मीडिया असेल तर काय इन वापरला. तसंच इथे जर इलेक्ट्रॉनिक मीडिया, आय वॉच इट ऑन द टीव्ही, मी टीव्हीवर पाहिलं. आय वॉच दॅट मूवी ऑन द टीव्ही, मी तो पिक्चर टीव्हीवर पाहिला. म्हणजे इलेक्ट्रॉनिक मीडिया कोणताही असो, रेडिओ असो, कोणतीही इलेक्ट्रॉनिक वस्तू किंवा सेलफोन, आपल्याकडे मोबाईल असतो. समटाइम्स वी ऑल्सो वॉच मूवी ऑन द सेलफोन. अशा वेळेस तुम्हाला काय वापरायचं आहे? ऑन. म्हणून इथे इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल तर नेहमी ऑन वापरायचं आणि प्रिंटेड मीडिया असेल तर इन वापरायचं. हे तुमच्या लक्षात आलं असेल डिफरन्स. बघा कसा डिफरन्स असतो. त्यानंतर बघा दुसरं सेंटेन्स आहे. दुसरं कोणतं आहे? कम अँड सीट ऑन द टेबल. कम अँड सीट ऑन द टेबल. दुसरा आहे कम अँड सीट ॲट द टेबल. आता बघा इथे ॲट आहे, इथे काय आहे? ॲट आहे, इथे ऑन आहे. पण याच्यामध्ये फरक आहे. माहिती आहे तुम्हाला कोणता फरक आहे? बघा कम अँड सीट ऑन द टेबल म्हणजे ये आणि टेबलवर चढ आणि बस असा त्याचा अर्थ होतो. ये टेबलवर टेबलवर चढ आणि बस असा त्याचा अर्थ होतो. तर फॉर एक्झाम्पल आपण जनरली असं या पद्धतीने म्हणत नाही. म्हणण्याचा अर्थ काय? कम अँड सीट ॲट द टेबल. कम अँड सीट ॲट द टेबल याचा अर्थ असा होतो की टेबलच्या बाजूला कुठेतरी एखादी चेअर ठेवलेली असेल ती रिकामी आहे, तिथे बसण्यासाठी तुम्ही जेव्हा त्याला पुढच्या टेबलवर बसण्यासाठी तुम्ही बोला नाही, म्हणून त्याला काय कम अँड सीट ॲट द टेबल म्हणजे ये आणि टेबलजवळ एखादी जी खुर्ची असेल त्यावर तू बस.
म्हणून जनरली कसं आहे, कम अँड सीट ॲट द टेबलच वापरतात. म्हणजे टेबलजवळ जी एखादी खुर्ची असेल त्यावर जाऊन बस. पण इथे कसं होईल, टेबलवर चढ आणि त्यावर बस, म्हणून इथे ऑन येणार नाही, इथे ॲट द टेबल. बघा प्रिपोजिशन कसं असते, प्रिपोजिशन केव्हा कुठे कशा प्रकारे येईल आणि कुठे त्याचा अर्थ चेंज होईल. म्हणून डे टू डे लाईफमधले सेंटेन्सेस आणि नेमकं कोणत्या सिच्युएशनमध्ये कोणतं प्रिपोजिशन वापरायचं, आणि ही महत्त्वाची प्रिपोजिशन्स आहेत, बेसिक प्रिपोजिशनच आहेत पण महत्त्वाचे आहेत. तर चला नेक्स्ट स्लाईडकडे बघू. बघा या स्लाईडमध्ये काय आहे, जर तुम्हाला एखाद्याचा गुण सांगायचा आहे किंवा क्वालिटी सांगायची आहे, अशा वेळेस तुम्ही ॲट या प्रिपोजिशनचा वापर करू शकता. बघा इथे ॲट आहे, ॲट इथे पण ॲट आहे, इथे पण ॲट आहे. क्वालिटी एखाद्याचा गुण सांगायचा आहे, माझी बहीण ड्रॉइंगमध्ये चांगली आहे, ती चांगली ड्रॉइंग काढते, शी इज गुड ॲट ड्रॉइंग. इथे बघा ही इज गुड ॲट प्लेइंग क्रिकेट, तू क्रिकेटमध्ये खूप छान आहे, क्रिकेट खूप छान खेळतो तो, ही इज गुड ॲट प्लेइंग क्रिकेट. त्यानंतर बघा शी इज गुड ॲट मॅथ्स, तिचं मॅथ खूप छान आहे. अशा वेळेस नेहमी ॲट हे प्रिपोजिशन वापरायचं आहे, क्वालिटी एखाद्या व्यक्तीची क्वालिटी सांगण्याकरिता. हे तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर बघा ही केम ॲट नाईट, ही केम ॲट नाईट. बघा जनरली काय असते, आपण मॉर्निंग, आफ्टरनून, नाईट, मॉर्निंग आणि आफ्टरनूनसाठी आपण नेहमी इन वापरतो, पण नाईटसाठी इथे काय नेहमी ॲट वापरतात. म्हणून इथे ऑलवेज यूज ॲट विथ नाईट. नाईट हा शब्द आल्यानंतर जर प्रिपोजिशन वापरायचं ते काम पडलं तर नेहमी ॲट वापरायचं. ही केम ॲट नाईट, तो रात्री आला. त्यानंतर बघा, म्हणून मी ब्रॅकेटमध्ये काही गोष्टी लिहिल्या आणि काही तोंडी पण तुम्हाला सांगत आहे. आय ॲम ॲट द स्टेडियम, यू आर, बघा काय म्हणजे, वेन यू आर इन अ ग्रुप ऑफ पीपल, तुम्ही कुठेतरी तुमच्या आजूबाजूला खूप सारे लोक असतात किंवा गर्दीचं एखादं ठिकाण, अशा वेळेसही तुम्हाला काय वापरायचं आहे, नेहमी ॲट वापरायचं आहे. आय ॲम ॲट द स्टेडियम, हे स्टेडियममध्ये आहे, कारण तुमच्या अवतीभोवती खूप सारे लोक आहेत. जेव्हा तुम्ही खूप साऱ्या लोकांनी, फॉर एक्झाम्पल आय एम इन द मीटिंग म्हणण्यापेक्षा आय एम ॲट द मीटिंग असं म्हणा, कारण मीटिंगमध्ये तुम्ही एकटे नसतात आणि ही काही लोक असतात. हे पण लक्षात ठेवायचं. ओके. त्यानंतर बघा यामध्ये हे नंतर सांगतो, ही विल मीट यू ऑन संडे, हे बरोबर आहे, ही विल मीट यू ऑन संडे, तो तुला रविवारी मिळेल किंवा भेटेल. ओके. शी विल मीट हर मॉम, शी विल मीट हर मॉम नेक्स्ट संडे. आता मी इथे ऑन वापरला नाही, बघा इथे मी आता ऑन वापरलेला नाही आहे, इथे ऑन आहे काय सेंटेन्स मध्ये, नेक्स्ट संडे, इथे ऑन आहे. बघा जेव्हाही, एक लक्षात ठेवा की जेव्हाही डे असतात, संडे, मंडे, ट्यूजडे, वेन्सडे, थर्सडे, फ्रायडे, सॅटरडे, त्यावेळेस नेहमी ऑन हे प्रिपोजिशन वापरावं लागते. पण त्यामध्ये एक अट आहे, कोणती, शी विल मीट हर मॉम नेक्स्ट संडे, येणाऱ्या रविवारी ते तिच्या आईला भेटेल. पण ज्या वेळेस नाही का लास्ट, नेक्स्ट, एव्हरी, धीस, दॅट, टुमॉरो असे जेव्हा शब्द येतात ना, तेव्हा नेहमी, म्हणजे तेव्हा एक लक्षात ठेवायचं की ऑन वापरायचं नाही. ऑलरेडी लास्ट, नेक्स्ट, एव्हरी, धीस, दॅट, टुमॉरो हे जेव्हा शब्द येईल त्यावेळेस ऑन हे प्रिपोजिशन वापरायचं नाही, ही एवढी गोष्ट लक्षात ठेवायची. पण डेसाठी हे जर शब्द नसेल तर मग ऑन हेच प्रिपोजिशन तुम्हाला वापरावं लागेल, एवढी गोष्ट तुमच्या लक्षात राहील. ओके. त्यानंतर बघा इथे काय, नेक्स्ट संडे, त्यानंतर शी मेट, आता पास्ट टेन्सचं सेंटेन्स बनवत आहे, शी मेट हर मॉम लास्ट संडे, मागच्या रविवारी ती तिच्या आईला भेटली. सिंपल पास्ट टेन्सचं रे, सिंपल फ्युचर टेन्सचं सेंटेन्स आहे. ओके. टेन्सेस आपण ऑलरेडी शिकलेलो आहोत. त्यानंतर बघा एव्हरी, शी मीट्स, सिंपल प्रेझेंट टेन्स, शी मीट्स हर मॉम एव्हरी संडे, ऑन लावला का प्रिपोजिशन नाही. अशा पद्धतीने तुम्ही सेंटेन्स बनवू शकता आणि हे लक्षात ठेवायचं एवढे, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता, असं काही नाही. ओके. त्यानंतर बघा ही इज ऑन द बस, आता कोणतीही व्हेकल असो, व्हेकल कोणतंही वाहन असो, त्याच्यासमोर नेहमी ऑनच लावायचा. ही इज ऑन द बस,
ही इज ऑन द ट्रेन, आय एम ऑन द ट्रेन आहे इथे, ही इज ऑन द ट्रेन, शी इज ऑन द ट्रेन. आता ट्रेनच्या वर नसणार किंवा बसच्या वर नसणार, पण जेव्हाही व्हेकल कोणत्याही वाहनाने तुम्ही प्रवास करता, फॉर एक्झाम्पल बस, किंवा तुम्हाला कुठेतरी म्हणजे थोडं जसं ट्रेनमध्ये असाल तुम्हाला इकडे तिकडे फिरता येतं, बसमध्ये तसंच आहे, पण व्हेकल असेल तेव्हा नेहमी ऑन हे प्रिपोजिशन वापरायचं. पण इन किंवा वापरायचा, आय एम इन द कार, मग इथे कसं काय आलं आय एम इन द कार? फॉर एक्झाम्पल आय एम इन द कार, आय विल कॉल यू लेटर. अशा वेळेस म्हणजे जेव्हा तुम्ही स्वतः कार चालवताय त्यावेळेस तुम्ही इन द कार म्हणू शकता. ओके, तर हे आहेत काही साध्या गोष्टी. प्रिपोजिशन कसं आहे थोडाफार, जर रीडिंग तुमचं छान असेल तर समटाइम्स, आय डोंट से समटाइम्स, मोस्ट ऑफ द टाइम्स इवन यू डोंट नीड टू नो दिस ऑल रूल्स ऑफ प्रिपोजिशन्स. रीडिंग जर तुमचं असेल तर ते असंच यूज करायचं. फॉर एक्झाम्पल आपण जेव्हा आर्टिकल्स लावतो, बरेचदा बोलणारे जे काही लोक इंग्लिशमध्ये बोलतात, द पीपल हू स्पीक इन इंग्लिश, इवन दे डोंट नो द रूल्स ऑफ आर्टिकल प्रिपोजिशन, बट दे हॅव प्रॅक्टिस ऑफ स्पीकिंग अँड रीडिंग, मग ते आपोआपच येऊन जातं. म्हणून रीडिंग आणि स्पीकिंग प्रॅक्टिस असले तर बरेचदा पूर्ण नियम आपल्याला किंवा रूल्स माहीतच असले पाहिजे असं वगैरे काही नाही आहे. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तरच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तेच या आधीचे सर्व व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये एक प्लेलिस्ट असते, त्यामध्ये लिंक सर्व व्हिडिओच्या देत असतो. ओके, तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. थँक्यू.